नमस्कार. विश्व कोंकणी यूट्यूब वाहिनी ते सर्व वीक्षकांचं आत्मीय स्वागत. मी डॉक्टर विजयलक्ष्मी नायक. कोश वचन बग आणि देश भोन बग मन सांगते प्रसिद्ध नानुडी अमस्पूरा ಗೊತ್ತಸ. ಪ್ರವಾಸೋದ್ಯಮ ಮಂತ್ಲರ ಜನಸ ವಿಶ್ರಾಂತಿ ಅನ್ವೇಷಣೆ ಸಂಶೋಧನೆ आणि मनस उल्हासस विविध देश राज्यस प्रवास करून त्या मूलक आचार विचारते ज्ञान कौशल्य वाढवते जागतिक उद्यम. प्रपंचदाद्यंत अनेक उद्योगते सृष्टी आणि व्यवहारते ಮೂಲಕ थैंते देशते आर्थिक मट्ट सदृढ करूವೆ. सांस्कृतिक परंपरे नैतर विनिमय वाढवून घ्यावा. प्रवासिग्यांस नैसर्गिक अद्भुत ऐतिहासिक ताण रोमांचक नगरस भेटी मात्रने स्थळीय संस्कृती थैंते खाना आणि परब असे वैविध्यमय अनुभवस अवकाश असा. परिसर आणि सामाजिक जबाबदारींसनो आर्थिक सांस्कृतिक ह्या नेल्यांसनो सुस्थिर प्रवासोद्यमते महत्व आणि मौल्यते अर्थ आमते जनास कलवे अटी विश्वदाद्यंत विश्व ಸ್ತಂಭತೆ ವಿಶ್ವ ಪ್ರವಾಸೋದ್ಯಮ ಸಂಸ್ಥೆ 1980 ಸೆಪ್ಟೆಂಬರ್ 27 ವಿಶ್ವ ಪ್ರವಾಸೋದ್ಯಮ ದಿವಸವನ್ನು ಘೋಷಣೆ केलेला. सगळ्यासो प्रतिबिंब ತಂಡಾಸनो विश्व प्रवासोद्यम दिवसते हार्दिक मोगाते शुभाशय. आईच्या शिक्षण प्रतिबिंब कार्यक्रमास मुख्य सोयरे होऊन विदेश आणि देश प्रवास केले अनुभव असले कॉर्पोरेशन बँकते ಹಿರಿಯ अधिकारी श्रीयुत श्रीनिवास सामंत मैरा आणि ಭಾರತ ದೇಶಾಂತ ಸುಮಾರು 23 ರಾಜ್ಯ ಪ್ರವಾಸ केले अनुभव असले प्रस्तुत ONGC MRPL संस्थेंत ऑपरेशन्स ऑफिसर होऊन सेवा निर्वहणे करूते श्री विक्रम नायक शक्तिनगर आज आमच्या उट्टू स्टुडिओसो आयलेसत. तुम्हास हा कार्यक्रमास स्वागत आणि नमस्कार. तुम्हास दोघांचो विश्व प्रवासोद्यम दिवसते हार्दिक शुभाशय. तुम्हासो म्हणजे वीक्षकांचो विश्व प्रवासोद्यम दिनाचे हार्दिक शुभाशय. धन्यवाद. आता ह्यांचे उट्टू चर्चे करूताना आधी ह्यांचे एक परिचय आम्ही बघून घेऊन येऊया. शुरुवेस श्री श्रीनिवास सामंत मैरा हे श्री रामಣ್ಣ सामंत आणि श्रीमती कल्याणी सामंत ದಂಪತಿ ಹೆಂತೆ ನಾಕ್ರಾಂತ ಅಕೇರಿತೆ ಪೂತ. 1976 ವಿವೇಕಾನಂದ ಕಾಲೇಜು ಪುತ್ತೂರನ್ಸನು ಬಿಕಾಂ ಪದವಿ ಪ್ರಾಪ್ತ ಕೊರನು ಮೇ 12 1977 ಕಾರ್ಪೊರೇಷನ್ ಬ್ಯಾಂಕಸ್ ಸೇರ್ಪಡೆದಾಲೆ. 2015 ಹಿರಿಯ ವ್ಯವಸ್ಥಾಪಕ ಹೋನು ನಿವೃತ್ತಿ ಪಡವಲೇನ. हे कबड्डी व्हॉलीबॉल क्रिकेट खो खो क्रीडापटू होनो नाव पावलेसत. ह्यास यक्षगान टीव्हींतू स्पोर्ट्स न्यूज विषयांत विश्लेषणे करूते हेंते आसक्तीते विचार. हे दिल्ली चंडीगड कर्नाल कर्नाटक राज्य केरळ राज्य मात्रने दुबई इथे 3 पोटी आणि अबुधाबीस प्रवास केले अनुभव हेंते. ಹೆಂತೆ ಧರ್ಮಪತ್ನಿ ಶ್ರೀಮತಿ ಲತಾ ಸಾಮಂತ್ ಹ್ಯಾಸ್ ಒಟ್ಟು ತಿಗನಾಕ್ರ ಥೊರ್ಲೆಲೇಂಕ ಶ್ರೀಮತಿ ಸೀಮಾ ದಕ್ಲಲೇಂಕ ಶ್ರೀಮತಿ ಸ್ಮಿತಾ ಅಮಿತ್ ನಾಯಕ್ आणि पूत श्री लोहित सामंत. हे स्वित्झर्लंड KTH युनिव्हर्सिटींसनो MS करून नोकिया फिनलँड अंतो काम करीत असत. आता दोन्हींते सोयरे श्री विक्रम नायक शक्तिनगर. हे ಮೂಲತಃ कोडिंबाडी पुत्तूರು तालूಕು. हे श्री गोपाल कृष्ण नायक आणि श्रीमती गीता नायक हेंते पूतो. हिने KPT मंगळूरांसनो डिप्लोमा इन केमिकल इंजिनिअरिंग केलेसत. प्रस्तुत ONGC MRPL अंतो सुमार 15 वर्षांसनो ऑपरेशन्स ऑफिसर होनो काम निर्वहणे करीत असत. हॅन्स प्रयाण करूवेते, लेखन बरोवेते, वार्ता पत्रिकेस कॉलम बरोवेते, समान मनस्क ತಂಡಾಸ ಟ್ರಿಪ್ ಟೂರ್ आणि ಟ್ರೆಕ್ಕಿಂಗ್ ಆಯೋಜನೆ ಕರುವತೆ ಹೆಂತೆ ಹವ್ಯಾಸು. ಹಿನಿ ಭಾರತಾದ್ಯಂತ 23 ರಾಜ್ಯ ಕೇಂದ್ರಾಡಳಿತ ಪ್ರದೇಶ ಮಂತ್ಲರ್ ಯೂನಿಯನ್ ಟೆರಿಟರಿ ಮಾತ್ರನೇ ಹಿಮಾಲಯನ್ ರೇಂಜ್ ಪಶ್ಚಿಮ ಘಟ್ಟ ಸಹ್ಯಾದ್ರಿ पर्वत ट्रेकिंग केलेसत.
ಹಿಮಾಲಯನ್ ರೇಂಜ್ ಜಮ್ಮು ಕಾಶ್ಮೀರ ಅಂತೂ ವಿಶೇಷ ಅಧ್ಯಯನ, ಇಂಡಿಯನ್ ಬಾರ್ಡರ್, ಗ್ರಾಮೀಣ ಪ್ರದೇಶ, ಪಾಕಿಸ್ತಾನ ಗಡಿ ಪ್ರದೇಶ, ಟಿಬೆಟ್, ಚೈನಾ, ಬಾಂಗ್ಲಾದೇಶ್, ಭೋಪಾಲ್, ಭೂತಾನ್ ಅಸ ಪ್ರವಾಸಕ್ಕೆಲ್ಲ ಅನುಭವ ಹ್ಯಾನ್ಸಾಸ. ಹೆಂತೆ ಧರ್ಮಪತ್ನಿ ಶ್ರೀಮತಿ ಮಧುರಾ ನಾಯಕ್ आणि लेंक बेबी हिमांशी नायक. तुमते आम्ही आता परिचय बघून आयलो. इतर ते फर्स्ट प्रश्न आता मामा सर, विश्व प्रवासोद्यम दिवस आम्ही सप्टेंबर 27 आयोजन हा होय होय. ते मुख्य उद्देश काय? ते मुख्य उद्देश कसं ಅಂದ್ರೆ ಪ್ರತಿ एक ಟೂರ್ ಅಂತ ಟೂರಿಸಂ ಅಂತ ಪ್ರತಿ एक ದೇಶ ಒಟ್ಟು ಹೋಗುವ मेगे स्ट्रॉंग रिलेशनशिप बिल्डअप करावं, मेगे जनांचं एक सामरस्य म्हणजे हार्मोनी डेव्हलप करावं, मेगे बिझनेस डेव्हलप व्हायचं. ಒಟ್ಟು ಪ್ರತಿ एक कंट्री ते या बिझनेस मीत इकॉनॉमी डेव्हलप होता. इकॉनॉमी डेव्हलप व्हायच्यानंतर आमचं टुरिझम म्हणतो फुल कॉन्ट्रिब्युशन इकॉनॉमी डेव्हलपमेंट असं असं. ओके, लाईक अर्थ सांगितलं होतं मी हे. आता विक्रम, आता ह्या वरीस ह्या विश्व प्रवासोद्यम दिवसर थीम खैला ग्रीन इन्व्हेस्टमेंट म्हणून सांगूचे थीम ಅವರು ಯುನೈಟೆಡ್ ನೇಷನ್ಸ್ वर्ल्ड टुरिझम ऑर्गनायझेशन आणि सिलेक्ट केले असतं. याचे मुख्य उद्देश काय ते म्हणून सांगत तर युनायटेड नेशनचे एक एन्व्हायरमेंट डिपार्टमेंटाचे 2030 नेट झिरो म्हटल्यार आमचे एक कार्बन प्रोडक्शन, कार्बन एमिशन काय ते आसा त्या झिरो सांगूचे गोल ते घेतला असा. टुरिझम डिपार्टमेंट त्यास टुरिझम सेक्टर त्यास पूरक होऊन काम करावे. इन्व्हेस्टमेंट काय ते येत त्यांतू ಮೊದಲ ಆದ್ಯತೆ आम्ही पर्यावरण आणि वातावरणाचे यास देऊया म्हणून सांगूचे दृष्टिकोनांत टुरिझम सेक्टर यास पूरक होऊन काम करावे सांगूचे दृष्टिकोनांत या पोटी ग्रीन इन्व्हेस्टमेंट सांगूचे थीमवर टुरिझम डे सेलिब्रेट करीत असत. लाईक विचार नेचर वाईट करू नाही का, नेचर असं सेव्ह करणं, प्रोटेक्ट करणं आम्ही फुल डेव्हलप म्हणून सांगते. ह्या वरीस स्पेशली हो नेचर असं आम्ही प्रोटेक्ट लाईक विचार. तुम्ही आता मामा, तुम्ही विदेशाचो प्रयाण केलंसो, देश होनो सुमार तुम्ही प्रवास केलंसो. आता ह्या प्रवासांसो तुम्ही कसं शिकलंसो? प्रवासान मेन कसं आम्ही शिकवते असं म्हटलं ते गेले प्रति एक जनांचे त्यांचे ड्रेस कसे घालतात, त्यांचे फूड हॅबिट्स कसे असतात, त्यांचे संस्कृती कसं असतं ते आम्हाला मेन कळतं. तसं म्हणून काही गेलो आम्ही त्या पूर्ण आम्ही अडॉप्ट करतो. तुकड विषय आम्ही अडॉप्ट करून घेऊ नक्की त्यांना आम्ही सोडत. करेक्ट, लाईक विचार सांगलं. आता विक्रम, तुम्ही भारत देश ते 23 राज्य तुम्ही भोवलंसो, तुम्हाला झालं एक विशिष्ट अनुभव कसा? विशिष्ट अनुभव म्हणून सांगितलं आता आम्ही काय ते आमचे सुತ್ತमुತ್ತ बघतो त्यात ते एक जगत सांगूचे आम्हाला एक कल्पना असता त्याच्यान मीरे आवडल्या आम्हाला योचने करू साध्य नाही. त्याच्याला एक जागो असतो, त्याच्याला एक कल्चर असता, त्याच्याला एक आहार पद्धती असतात, त्याच्याला एक कहाण्या असतात. त्या आम्हाला टीव्हीत बघितले कुठले काय ते एक असा म्हणून कळता नाही. त्यांच्यावरती इंटरॅक्शन करताना, त्यांच्यावर मिलन त्या सेलिब्रेट करताना, त्या काताना त्याच्या पाठलाग रिझन काय ते किती आयल्या म्हणून सांगूचे एक मी एक दक्कल उदाहरण सांगूचे जाल्यार ट्रान्स हिमालयस हिमाचल प्रदेशात एक जागो आसा स्पिती व्हॅली म्हणून सांगून आम्ही योचने करू साध्य नाही. ते एक गावांसून एक गावांस डिस्टन्स ते 20-30 किलोमीटर असता. त्या 20-30 किलोमीटर 10 घर असतात. ते टेम्परेचर विंटर अंत -30 सर जाता. 3 महिने ते घरसून बाहेर यावे साध्य नाही. या वासी ते कल्पना करू साध्य नाही. त्याला एक विशिष्ट अनुभव त्यांच्यावर एक रव्याचे आहे, त्यांचे एक किचन अंत काने खावायचे आहे, त्यांच्यावर बोलवायचे, त्यांचे एक जीवन अनुभव. आम्ही जन्मल्यासून दर्शनो मरला परांत असल्याच्या क्रियेंतो विविध ವ್ಯತ್ಯಾಸ मस्त व्यत्यास असा. एक दफन करण्याच्या रीत्यो अरुणाचल प्रदेशात एक रीती असा, आमच्या कर्नाटकात एक रीती असा, केरळात एक रीती असा. जातीस मीर येऊन प्रदेशच बदल रीती रे असा. मग त्यांच्या प्रकृतीस काय ते पुरं गावता ते आता आम्ही इथे आम्ही पेटवतो ते आम्हाला नाकड्या गावत नाही. त्याच तिने काय ते घातलं म्हटलं मड्या या करून त्यांच्या पक्षीच खावायचं होतं. त्या एक विशिष्ट अनुभव आम्हाला. ऍक्च्युअली पारसी जाती त्यांनी पुरत म्हणजे पुरत नाही त्या पक्षींच द्यायचं
त्या काय तर म्हणून सांगू त्या एक प्रदेश असो न्हू आयिल्ले आचरण त्या पुरो. हय हय तुम्ही आता म्हटलं ಪ್ರದೇಶ ವಿಭಿನ್ನ ಹೋನ್ ಅಸ म्हणून आता आज आम्ही कर्नाटक राज्ಯದ ಬಗ್ಗೆ आम्हास एक हवामान वातावरणाच्या ಬಗ್ಗೆ आम्हास ಗೊತ್ತ असा. आता इतर राज्य कर्नाटक राज्यांसून कसं भिन्न होऊन असा. देशाचे प्रत्येक राज्य मस्त भिन्न होऊन असतं. आता कर्नाटकांत आमस केसे म्हणून सांगितल्यार कर्नाटकांत आमच्या मलेनाडंतू पावस चड येतो, आमच्या करावळींत पावस चड येतो. त्याच्यात आम्ही उत्तर प्रदेशात गेल्यार दिल्लीस गेल्यार ते -10 जाता +40 जाता. त्या एक्स्ट्रीम टेम्परेचर आमस क्लायमेट गावतच नाही, कर्नाटकात केयो गावत नाही. हिमाचलास गेल्यार ते -35 सर जाता, -35 -40 जाता. ते 10 डिग्री 10-15 डिग्री वर जायतच नाही. त्या मस्ती ते अनुभव करूयत सांगते नाही. त्या नदी होऊन असतात त्यांच्या त्याच्यावर असं पूजा पद्धती होऊन असतात, त्यांच्या वस्त्र होऊन असतात, त्या पूर्ण त्यांच्या क्लायमेट करेक्ट होऊन तिने या करून असतात. आम्ही कर्नाटकात काय ते घालतोय त्या हिमाचलात करू येत नाही, उत्तराखंडात करू येत नाही, जम्मू काश्मीरात करू येत नाही, अरुणाचलात करू येत नाही, पंजाबात करू येत नाही. प्रत्येक राज्याचं एक युनिक म्हटल्यार एक विभिन्न जाल्ले एक जिओग्राफिकल कंडिशन असा, क्लायमेट कंडिशन असा. ओके सूक्ष्म विचार सांगितलं. मस्त सूक्ष्म विचार असतात. म्हणजे आम्ही इथे नॉर्मली चढतात पुरं कॉटन ड्रेस ಅಂತ घालतो, सोडल्यार पतन ड्रेसेस घालतो. बट दिल्ली, पंजाब, हरियाणा त्या साइडास पुरं गेल्यार ते वुलन क्लोथ विंटर ಅಂತ इज मस्ट. ते नाहीतर 2 स्वेटर घालून घेवी, ओव्हरकोट घालून घेऊ, नाहीतर ते जीवन काढूच साध्य नाही. करेक्ट. मामा तुम्ही आता दुबई विदेशास गेलासो, संत देश होनो तुम्ही प्रवास केलासो. आता इथे गाईड्स आम्ही बघतो. आता आम्ही प्रवासी ताणास गेल्यार ऐतिहासिक स्थळास गेल्यार आम्ही ಕೆಲವು ಗೈಡ್ಸ್ ಪುರ आम्ही भेट होतो. इथे व्यत्यास कसा असा थंय ते गाईड्स असो इथे गाईड्स असो. फॉरेन गाईड्स म्हटल्यार त्यांचे गाईड करवत ते त्यांचं एक भारी रेस्पेक्टफुल प्रोफेशन. त्यांचं ते पैसे ते फाटी जायत नाही, त्यांचं त्या प्रोफेशनात एक व्हेरी इम्पॉर्टंट. बट इंडियात गाईड्स कसं म्हटल्यार आम्ही इथे ते गाईड्स ते मस्त त्यांचं गव्हर्नमेंटांचं सपोर्ट गावत नाही माझा अभिप्राय. गावल्यार ते तुकोड हे करतात म्हणजे ಕೆಲವು आता लेटेस्ट होऊन पुरा गाईड ते हे पुरा प्रोफेशनल होऊन काम करीत असतात. त्याच अनको ते गव्हर्नमेंटान सपोर्ट केल्यार अनको मस्त हुशार होती. आता काय ते म्हणून सांगितल्यार ಗೈಡ್ಸ್ ಅಂತ बघितल्यार आमस एक 15-20 वर्षाच्या आधी काय ते म्हटल्यार आमच्या बेसिक नेसेसिटीच्या वर मात्र देश बघितलं सोडल्यार आम्ही टुरिझम सेक्टरवर आम्ही यात केले नाही, योचने केले नाही. आता एक टुरिझम सेक्टरवर अवेअरनेस येत असा इथेच इन्कम हे होतो, इथेच आम्ही काय त्या एम्प्लॉयमेंट जनरेशन होतो, उद्योग सृष्टी करवतो म्हणून सांगूचे आयल्यापर्यंत टुरिझम डिपार्टमेंटाच्या वर काम करीत असतात. ते कोण त्या जागेचे कोण असतात त्यांचं ट्रेनिंग देऊन, त्यांचं आवेदन मिळते, त्यांच्या माहिती देऊन गाईड होऊन पूर्वचे या करीत असतात. निदान एक काय ते म्हणजे निरंतर प्रक्रिये स्टार्टअप झाले सर, निरंतर प्रक्रिये ತರಬೇತಿ देतो आदाय उत्पन्न करून साध्य असा. त्याच्यावर फ्युचर ಅಂತ ಭವಿಷ್ಯ ಅಂತ ಖಂಡಿತ आम्ही काय आता फॉरेनच्या योचने करीत असतो. आम्ही साधिसोय साध्य असा. विक्रम आता तुमच्या अनुभव प्रकार सामान्य होणे आम्ही 5 दिवस 7 दिवस आम्ही टुरास जातो, धावून असतात नाही तर ऐतिहासिक स्थळच आम्ही धावून असतात. पूर्ण धावून येता आमस मनसेवेत भावने म्हटल्यार मंगळूर तर इतके क्लीन नाही म्हणून ह्याच्या ಬಗ್ಗೆ तुम्ही काय ते सांगता. एक काय तर म्हटल्यार देवाचे विषय बघू गेल्यार आम्ही केरळ आणि मंगळूराचे रीतीर आम्ही या करवाचे केयो गावत नाही. कित्याक म्हटल्यार आम्ही थोरले वातावरण तसेच आसा म्हटल्यार देव म्हटल्यार सांगल्यार आमस तीरा श्रेष्ठ जाल्ले म्हणून. त्यात आम्ही उत्तर भारतास गेल्यार नाही जाल्यार पूर्व भारतास गेल्यार आता कलकत्ता, ओडिसा येवनी पुरा गेल्यार कशें म्हटल्यार देवान त्यांचे एक भाग मात्र आमस ते त्या एक सर्वश्रेष्ठ सांगूचे हे असत नाही. तसे आमस इतके काय ते आम्ही निरीक्षण करतोय त्या रीतीचे नीटनेस, त्या रीतीचे क्लीननेस ते आमस बघू गावत नाही. जाल्यार ಕೆಲವು जागी कसे असतात म्हणून सांगितल्यार देव आणि मी माझ्या नಡುವೆ केलं एक गॅपच नाही. आमस इथे गेले कुठले देवाच्या नಡುವೆ एक आमस काय ते आम्ही एक चुरू बाहेर म्हणून सांगूच्या रीतीर
जाल्यार उत्तर भारताचे केलाव देवळास गेल्यार आमी धांवतो, देवाचे विग्रह पाडवतो. आतां केदारनाथास गेल्यार केदारनाथाचे लिंग आमी हापाडून पुजा करवतो. काशी गेल्यार काशी विश्वनाथास आमी अभिषेक करवतो. ते एक कनेक्टिविटी आसा न्ही, बरो डिफरंट फील. आमी ते आचरण करपाच्यो एक रीती बदलत हे आसता, ते आचरण करचे तेंचो मेलू किळू म्हण न्हय, जाल्यार एक नीटनेस कंपेर केल्यार आमचे मंगळूरू आनी केरळाचे देवळां मस्त क्लीन ओन आसता. नाही, मंगळूरू क्लीन असता. तसंच उत्तर ಭಾರತಂದು ಕೆಲವು ಟೆಂಪಲ್ಸ್ ಪೂರ ಮಸ್ತ್ ತಂತೆ ಜನಾಂಶ ಪೂರ ದೇವ್ ಅಂತಲೇ ಮಸ್ತ್ ಪೂಜಾ करतात ते देवावर मस्त नंबिक असते. आमचे दक्षिण भारतात देवावर नमतात. देवस्थानास आम्ही जाऊन आपण हिने सांगितलं मी केलं आम्ही देवाचा आपणून गॅप असणार त्या गॅप उत्तर भारत देवाचा आपण पूजा करू. विगे काय तुम्ही देवस्थानाचे ಎಂತ केलेलं म्हटल्यार उत्तर भारतात देवस्थानाचे केंद्रित होऊन व्यवहार होवचे मस्त चढ, जाल्यार दक्षिण भारतांत त्या नाही. आम्हाला सवय देवास जातो, आम्हाला सवयला पूजा करवतो, जाल्यार ते एक फोर्स करवायचे नाही, हे करवा त्या करवा पैशाचे जावचे. त्या उत्तर भारतांत मस्त त्या मस्त उणे म्हणून सांगूचे मजे ते म्हटल्यार आम्ही हे केले एक शांतीच हे करू ना, नाहीतर त्या ಬಗ್ಗೆ कल्पना तेवून त्या देवळास धावून असतो. याच्याला पुरं व्यावहारिक भक्ती येत नाही. भक्ती असल्यावर याच्या ಬಗ್ಗೆ ಬೇಜಾರ್ ಇತ್ತು. व्यवस्था व्यवस्था एक्सप्लॉइट करतात काय म्हणून सांगूचे एक भावना येतात. त्या दक्षिण भारतात त्या देवस्थान तिने सोडवे नाही होय त्या काय ते म्हणून सांगितलं आम्हाला सवय करतो ना, जाल्यार कोणा आम्हाला फोर्स करू येत नाही. जाल्यार उत्तर भारतात द्या एक मस्त नेगेटिव्ह मी बघितलेलं. आता उत्तर भारतात काशी असा, काशींत किती जण जातात म्हटलं लक्ष घेतल्यान जण जातात. जाल्यार ते टेंपला भितर त्या कॉरिडॉरांत ते न्हंय तर बरी आसा, गंगा न्हंय तर बरी आसा, बारी क्लीन होऊन ठेवतात. काही तसं गलीज करीत नाही. ते एक दिसा असं थंय सादारण एक 4-5 घाट असतात. हरिश्चंद्र घाट आसा, मणिकर्णिका घाट आसा, तसं दशाश्वमेध घाट असतात. त्या घाटांत एका दिसा काय एक 20 मध्ये घंटे असं क्यू प्रकार पेटवत असतात. जाल्यार ते स्मेल मात्र वाऱ्यांत मात्र फुल्ल ते स्मेल असतात. जाल्यार मस्त क्लीन असतात. म्हणजे वैष्णव टेंपलात जाताना मस्त जण जातात. आता दुबईंत तुम्ही आता थंय बिझनेस फेस्टिवल बघून आसात, यशस्वी होऊन ती करतात. देश विदेशांसून थंय येतात त्या फेस्टिवलास. आता आमच्या भारत ते पॉइंट ऑफ व्ह्यूसून बघताना इनक्रेडिबल इंडिया म्हणून सांगतो, ह्याच्या ಬಗ್ಗೆ तुम्ही काय ते म्हणता? म्हणल्यार इंडियाचं मस्त टुरिझम पोटेन्शियल असा, ते आम्ही अनको युटिलाइज करून घेतलेलं नाही सा. आता इंडियांत साधारण पुरा टाईप ते तुला बघू गावतात. आईस नंतर ते काश्मीर असं गुलमार्ग पुरा गेल्यार आईस बघू गावता. येवनी समुद्र नंतर चेन्नई साईडच गावता, ते मंगळूरू केरळा महाराष्ट्र साईडच गावता. तसंच माउंटेनियरिंग नंतर तुम्हाला उत्तरांचल उत्तराखंड त्या साईडच पुरं गेल्यार ते फॉरेस्ट गावता. तसंच राजस्थानात गेल्यार मरुभूमी बघ गावतात. तसं तुम्हाला बदल फॉरेनात कसं म्हणल्यार बदल कंट्रीजांत त्या एक एरिया मात्र पटल्यार होऊन असता. पुरा टाईपाचं बघ तुम्हाला इंडियात असं एक बदल खयल्या कंट्रीन ಒಟ್ಟು एकच कंट्रीन बघू गावत नाही. करेक्ट विक्रम काय ते म्हणतात? आमचे देश इडೀ जगತ್ತಂತ एक विशिष्ट जग किती म्हणतात आमचे 14 ಹವಾಮಾನ ಆಸ. आम्ही काल इथे पावस येऊ विगे बेसिगे म्हणून मात्र बघतो सोडल्यार 14 रिचच्या हवामान आहेत ते आसा. इनी मामाने सांगितले मिंके आमस वर्ल्डांत काय ते गावता त्या आम्ही इंडियांत बघवतो. आम्ही मरुभूमी बघवतो, स्नो बघवतो, बीच बघवतो, बॅक वॉटर बघवतो, डेन्स्ड फॉरेस्ट बघवतो, माउंटेन्स बघवतो. या पुरा ಭಾರತಾಂಸ तसे ಅವನು मला ಏಕೆಂದು ಭಾರತಾಂಸನ್ बाहेर जाऊया म्हणून सांगूचे की योजना वाढले नाही. मी याच्याकडे दावत नाही काय होत नाही. जाल्यार मला इतके आले इतके आसक्ती इतके मी कनेक्ट झाले इतके बदल ಒಟ್ಟು कनेक्ट झालो नाही. नेपाळ भूतान गेलो त्या मी पार्ट ऑफ भारत इंडिया म्हणून सांगून गडी प्रदेश नेपाळ ಅಂತೂ ಯಾಕೆಲ್ಲ
जाल्यार तेच्या आवगण काव्याचे पुरा ಹೆಚ್ಚು ಕಡಿಮೆ ಭಾರತचे ರೀತಿ ಇರುತ್ತೆ ಅಸ तसे माले भारतापासून बाहेर जाऊया म्हणून सांगूची योजना येत सर राहिल्या नाही मी काय ते एक्सपेक्ट करतो त्या माझ्या देशात असं भारतात संपन्मूल भरीत विक्रमाने सांगितलं म्हणजे आमच्या युवजनतेच फॉरेनर्स द्यावे तर बदल असं आमच्या इंडियन तर असं पुरा पीस बघितलं रे आमच्या इथे जागे असतात. विक्रम तुम्ही आता भारत देश आहे तेंका असो बडगा असो मुडला असो पडला असो असं पुरं तुम्ही प्रयाण केलं असं आमचे जीवन असं एक प्रवास किती ಆಗತ್ತಿ मी काय ते म्हणून सांगूचे मी स्व अवलोकन करावे जाल्यार नाहीतर माले गोत्तावे सर जाल्यार मी प्रवास करावे किती म्हणून सांगितल्यार आमच्या भितर एक अहंकार असतो मी तरलो मी म्हणून सांगूचे तुम्ही एक प्रवास करताना एक दीस तुम्ही एक 5 स्टार हॉटेलान तो स्टे करता एक दीस काही नसताना एक मॅट घालून एक टेंटा भितर स्टे करतो तेव्हा त्या ट्रान्सफॉर्मेशन एक वारा भितर येताना त्या माझ्या भितर अहंकार उण्या करतो आज मी मी केले एक सुप्पತ್ತಿಗೆवर होतो काय ತೊರ್ಲೆ ಹೋಟ್ಲನ್ खाना खायत होतो आज मी टेंटन निजालो असा त्या दोन समान स्वीकार करण्याच्या रीती असताना त्या प्रवास सोडल्यार बद्दल केलं शिकवत नाही त्या अन्वेषणे म्हणून पॅकेज टुरांच म्हणून आम्हीच एक्सप्लोर करू जाताना हे पूर्ण अनुभव होता माझे मूल उद्देशात मी काय त्या माझे कसेले हे असाय सामर्थ्य असाय त्या अन्वेषणे करूचे तर माझ्या प्रवासाचे मूल उद्देश बदल जरांनी बदल उद्देश ते प्रवास करतात आता धार्मिक प्रवास असतात नाही बिझनेस असं करतात शैक्षणिक होणं ऐतिहासिक होणं बदल उद्देश ते करतात जाल्यार माझे मूल उद्देशात ಎಷ್ಟೇ ರೀತಿಯ ಅನ್ವೇಷಣೆ ಮನಸ್ಥಿತಿ ಸ್ವೀಕಾರ करूचे एक म्हणजे बदल घडले आम्ही त्यांचे हॅबिट्स कसला त्यांचे फूड हॅबिट्स कसला आम्ही आता सकाळी उठून इडली डोसे असले पुरे फूड यूज करतो त्यानंतर पंजाबात गेल्यार त्यांचे मेन फूड परोटा नाहीतर ब्रेड असं यूज करतात मेन परोटा म्हणजे दाल रोटी यांचं त्यांचं फूड हॅबिट त्या पूर्ण म्हणजे आम्हाला बदल त्यांचा पूर्ण विषय आम्हाला शिकू गावतो त्या विषय आम्ही इंटेंट असल्यावर आमच्या घरात असल्यावर मग बाहेरले लोक आम्हाला कसं वैत असं कळत नाही त्या प्रवास आम्ही करावंत आमचे नॉलेज डेव्हलप होतं करेक्ट होय आता विक्रम तुम्ही आता इतके दक्ल्या प्रायर एक 23 राज्य भोवलो म्हटलं सांगते एक थोरले विचारता ह्याच तुम्हाला प्रेरणे कोण मी संघाचे ಎಂತ ಇಲ್ಲ मी माझे एक कॅम्प होता ना एक भारत दर्शन म्हणून एक कार्यक्रम होते विद्यानंद श्रेणी म्हणून एक तरले जन त्या कार्यक्रम करून घेत होते त्या बघताना तिने एक भारताच्या मॅप घालून त्याच्यावर त्या जागेचे विशेषता आम्ही सांगितलं त्यामुळे मस्त कनेक्ट झाले त्या की त्या म्हटल्यार माझे देश बघूचे दृष्टिकोनात मला बदल झाला तिने एक जागेच्या ಬಗ್ಗೆ सांगताना मला ते जाऊया त्या बघाव्या त्या फील कराव्या म्हणून सांगूचे यायला त्या मला एक मूळ प्रेरणा माझ्या देशा मला बोवायसाठी त्याच्यापर्यंत तेव्हा मी माझ्या फर्स्ट प्रवास झाला अमरनाथ यात्रा मी फर्स्ट बघितलं ते हिमालय इतिहासून तसे होणं त्या एक कसे म्हणून सांगत तुम्ही एकदा हिमालयास गेले त्यास एक एडिक्ट झालंय मी त्या निरंतर होऊन तुमच्या भितरला अन्वेषणास एक दारी करून देता आमस केले म्हणून सांगितल्यावर टाइम नाही झाल्यावर असं एक टाइम ठेवूया याच्यासून आमस गावाचे यास आम्ही खर्च केले समय यास खर्च केले पैसे त्या आमचे एक आत्मतृप्तीस एक मूल होऊन असतात त्याचे होऊन या एक मला मूल प्रेरणा ओके लाईक विचार सांगितलं आता आम्ही सोशल सायन्स सामाजिक विज्ञान पाठ पुस्तक ओपन केलं थंय सुमार आम्ही बघतो तेव्हा मस्त एक आशा हवी असा हो इत्ता मी खेदो देवायता बा म्हणून सांगते जाल्यार त्या साधी सगळं असं होत नाही त्या एक मन एक करू असं नाही त्या मस्त इम्पॉर्टंट आणि प्रयत्न आहे तो मस्त इम्पॉर्टंट त्या बहुशा तो विक्रम साईडांसून सक्सेसिव्ह होऊन झाला असा म्हणून सांगते आता मामा आता तुम्ही इतक्या देश विदेश भोवलसो तुमच्या ह्या भ्रमणांत तुम्ही भोवल्या ह्या एक विचारांत तुम्हाला एक आत्मीय होऊन एक खुशी आयला अविस्मरणीय प्रवास म्हटलं खेळला माझे अविस्मरणीय प्रयाण म्हटल्यार सौथ इंडियांत एक कन्याकुमारीस गेल्ला कन्याकुमारींत ते 3 समुद्र ಒಟ್ಟು एकच जाग्यार बघ गावतात एका सैड अरबी समुद्र आणि एका सैड बंगाल कुल्ली मध्य खाल हिंदू महासागर ते सूर्य उदय होतो एकच जाग्यार मागे
मोठे जाऊ एकच जाग्यार मग ते एक येते टेम्पल असा रामेश्वर म्हटल्यार या फेमस रामाने एक शिवलिंग असं स्थापने करून ते पूजा केला असा होय होय ते एक ಎಂತ ಶಿವಲಿಂಗ ಅಂತ एक बारी एक विशेष विशेष शिवलिंग होय त्याला मिळतं ते एक मिगे एक दुबई टूर दुबई अंत आम्हास एक ते सफारी असतं डेझर्ट सफारी डेझर्ट सफारी अंत ते एक जीपार एक 6 जणांचं एका जीपार बसवून पुरा नेतात ते नैवेद्य म्हटलं अप हिल्स डाऊन पुरा गडे ते साधारण एक 50-60 किलोमीटर स्पीडर गेल्यावर तिथे कंट्रोलर असते गाडी सेक्युरिटी देऊन असते फुल ते आम्ही बसताना त्यांचं बेल्ट गिल्ट पुरा बांधूनच बसावा त्याचे बरं रात्री एक 7 घंट्याचं ते एक अरेंजमेंट करतात एक जस्ट एक शो टाईप अरेंज करतात ते त्यांच्या लोकल जनांसाठी डॅन्सिंग मेग जस्ट एक स्किट टाईप असं पुरा प्रोग्राम अरेंज करतात त्या टायमार आम्हाला फूड सर्व करतात त्या इथे पुरा गड तसं फूड अरेंजमेंट ते करीत आहे जस्ट एक विशेष होऊन ಸ್ಥಳೀಯ ಸಂಸ್ಕೃತಿ मस्त हे कळलं त्या होय त्यांच्या कसल्या पुरा होता कसल्या नमस् कळता निगे एक वैष्णवी देवी प्रवास वैष्णवी देवी असले ते त्रिकूट पर्वत अंत ते 3 देवी ಒಟ್ಟು असतात महाकाली तिथपर्यंत महालक्ष्मी तिथपर्यंत सरस्वती देवी झालं तिन्नाच ते कसं म्हटलं ते गुहे भितूर असले म्हणजे ते फोटो गिटो काही नाही देवी अंत जस्ट दोंड्याचे रूपार असतात त्या दोंड्याच्या रूपार असल्या असत तर पूजा करवायची आम्ही ते दव्यांतर फर्स्ट असं आम्ही जम्मूच पाहूया जम्मूच कत्रास जम्मू कत्रा म्हटल्यार 40-50 किलोमीटर दूर असतं जम्मूच ते अगदी पुरा रैलारच दव्यांत रैल नाही बसारच दव्यांत आता रैल स्टार्ट केले सर थंयच आम्ही एक तिकीट घेऊन थंयच एक 12 किलोमीटर चलवे आसा हिल पर्वत चढवे आसा त्या पर्वत चढवे तिथे एक कठीण आसा जाल्यार चोरलो आमचे मारोग रोड असतो त्यानंतर आम्हाला चलवे वयना तेल्ल्यान कुदऱ्यार धावत नाहीतर 4 जणांनी तुमोन नेतात एक खुर्शीर बसवून तसं होऊन ते बारी एक विशेषता झाले किती जण किती आमच्यान साधारण 70-80 वर्षाच्या प्रायाचे बायका कुठे जातात डान्स कुठे आयास होत नाही प्रति एकला जाताना ते सांगतच असतात जय माता दी सांगत असतात तसं म्हणून त्यास एकत्र कसं म्हटल्यावर अशा देवेश बघवत तसं म्हणून त्या उत्तर भारतांचं वैष्णव देवी बारी एक आम्हाला इथे तिरुपती गेला मी ते एक विशेष जागो विक्रम तुम्ही काय सांगता मला काश्मीर केदो विशेष ते म्हणून सांगितल्यार माझे एक अध्ययनाचं स्फूर्ती जाल्लो काश्मीर माझे पूर्वजांचे भूमीवर एक कनेक्शन आसा ते काय गोत नाही मी काश्मीर आसतना एक 6 फावटी गेलो आसा काश्मीराचे एक्स्ट्रीम कंडिशन बघतलो आसा 2016 जाताना 4 महिने काश्मीरांत एनकाउंटर हे जाले ते कर्फ्यू ते बुरानवानीचे एनकाउंटर त्या टायमार मी अमरनाथ यात्रे फिनिश केला असा पूर्ण रितीरो काश्मीर बघतलो होता काश्मीराच्या बॉर्डर गेलो असा त्याच्यान विशेष म्हणजे 2019 पुलवामा अटॅक झाला नेक्स्ट डे माझे बायले ಒಟ್ಟು मी काश्मीरांत होतो तेदो ಅದೆಲ್ಲ ಅನುಭವ ವಿಚಿತ್ರ ವಿಶಿಷ್ಟ ಅನುಭವ ಮಿಗೆ ದೇಶಾಂಚ ರಾಜ್ಯಾಂಚ ಬಾಡ್ದ ಏನತ್ತಲ್ಲ ಅದ್ದಿ मी गेलो काश्मीर अमरनाथ यात्रेस गेलो त्या ती काश्मीर केदो मला विशेष काश्मीर एक मला केसे म्हणून सांगितल्यार माझे एरंडे घर असले मिंके ते प्रति पावटी काय ते जाल्यार मला काश्मीरात मस्त फ्रेंड्स असतात काय ते जाल्यार काश्मीराच्या होतो मी बेगीन कनेक्ट होतो त्या एक मिगे केदारनाथ 2013 ट्रॅजेडी जाल्यापर्यंत विदिन 6 मंथ मी ते गेलो होतो तसे त्या कसे होऊन असत त्या एक विज्युअलाइज करवायचे एक रीती त्या आणि सेटलमेंट जाल्ला ते तसे केदारनाथाच्या त्याच्या पर्यंत गेलो असतो मी जाल्यार मला केदारनाथाच्या आधी 2013 गेल्लो काय ते अनुभव असा ना ते मस्त विशेष इथे मी इथे लास्ट इयर मी अरुणाचल प्रदेश गेलो 1962 वार अंत इंडोसाइन वार अंत काय ते परत आले सर त्या टीमावर तुम्ही ते प्रवास हे केलाय
त्या एक विशिष्ट अनुभव आम्हाला केद्दोपुरा हिमालय ಅಂತ बोलतोय प्रत्येक एक्साइटेड फील विशिष्ट अनुभव होता ओके त्यांतो काश्मीर मस्त विशेष म्हणजे काश्मीरच्या गडीबागस गेलो नसा तर त्या काय ते उरी अटॅक झाला तर त्या बेस कॅम्प मी होतो त्याच्यावर त्या पूर्ण मस्त कनेक्ट व्हायचे विषय मला ओके सो आत्मीय तुम्ही प्रसंग तुम्ही आता अनुभव ಇವನ್ ಕಾಶ್ಮೀರ कसं ಅಂತಾರೆ ಕಾಶ್ಮೀರ इट इज स्वित्झर्लंड ऑफ इंडिया ते स्वित्झर्लंड म्हणून सांगतात काश्मीर किती डेव्हलप होते दाले एक ती डिस्टर्ब्ड प्लेस दल्ल्यान मिळतं आमचे ती डिफरंट होऊन असं नाहीतर मस्त डेव्हलप करूयात करेक्ट विक्रम आता खैले एक प्रवास दावे म्हणून आलं खैले रीती ते एक सिद्धता हवा होता सिद्धते एक आमचे ट्रॅव्हल कम्युनिटीन एक केसे म्हणून सांगितल्यार इथे कोणाचं वत्सर नाही आता कोणी एकला धावून आयलो म्हणून सांगितल्यार त्याचे काय त्या पुरा इन्फॉर्मेशन असता काय त्या पुरा माहिती असता काय त्या पुरा अनुभव असता तर प्रत्येक सांगूचे ते खुशी त्या देतात त्याच्यावर आम्ही फर्स्ट त्याच्या माहिती घेऊया ते कनेक्ट होवे जाल्यार आम्ही त्याच्या एक हिन्ನೆಲೆ त्या जागेच्या ಬಗ್ಗೆ ಹಿನ್ನೆಲೆ वाचून घेऊया ಮಿಗೆ ಫಸ್ಟ್ ಆಮಿ एक सीझन पीक सीझन ಅಂತ ಹೋದಾವೆ ನಾವು ऑफ सीझन ಅಂತ ಹೋದಾವೆ ನಾವು त्यास करेक्ट दल्ले टाइम सिलेक्ट करून त्याच्यान आधीच आम्ही अवेदल्ले तिकीट्स करून घेऊया फ्लाइट तिकीट मस्त आधी करताना मस्त उन्हाच गावता मी आमस आता ते जाऊन आम्ही गेल्यार आम्ही होम स्टे राहतो होम स्टे राहायचे आम्हाला दोन लाभ असा एक त्यांच्यावरती इंटरॅक्शन होताना त्यांचे लोकल कल्चर लोकल फूड हॉटेलाचे नत्तले घर काय ते करतात त्या मस्त गावता मी आम्ही ते जाऊन आमचे फूड करून आम्हाला त्याच देतो आम्ही त्यांचं जाऊन ते पुलियोगरे करतो पॅज करतो चटणी देऊन जातो प्रतिपाटी जाताना आम्ही होमस्टे स्टे करतो त्याच्यामुळे आधीच होमस्टे लागी होम स्टेचे कोण असतात त्यांच्या लागी बोलून घेऊन त्या सवयला बुकिंग पुरं करून घेतल्यार आमचे प्रवास एक सुललित होऊन जाता म्हणून त्याच्यावरून त्याच्या नडवेंत आमच केलं एक चॅलेंजेस म्हणून एक नाही चॅलेंजेस हिमालयन ट्रॅव्हल करताना केव्हा असता जाल्यार या पुरा आमचं एक फिक्स्ड डेस्टिनेशन्स असता आमचं कानेच समस्या होत नाही आम्हाला सगळ्याला इन्फॉर्मेशन ड्रॉव्या होत नाही आम्हाला सगळ्याला माहितीच समस्या होत नाही त्याच्यावरून यापुढे एक 4-5 महिन्याच्या आधीच आम्ही सिद्धते सुरू करून घेतो मी आम्हाला सवय ड्रेस केले टाइमच जाताना केले यावे होता आता पावशी धावचे जाल्यार 3-4 लेयर्स हवे होता विंटर्सन धावचे जाल्यार किती लेयर्स हवे होता त्यापुढे आधी एक सिद्धते करून घेऊन या करून देतो सो लायक माहिती दिलं होती आता मामा सामान्य होऊन आम्ही इंगड देश असं भोवताना आम्हाला इंगड अनुभव हे हवेत असता तुम्ही सांगितलं काश्मीर त्या ಬಗ್ಗೆ तुम्ही मंजुगड्डे आईस ಅಂತ तुम्ही चल्लसो नाही ಅಂತ आम्ही दोन इंत प्रयाण केल्लो असा समुद्रास गेले क्रूज ಅಂತ प्रयाण केल्लो असा साहसमय ट्रेकिंग केल्लो असा हेंत तुम्ही इष्ट पवडवते आयटम खेळला माझे मी ट्रेकिंग असं फर्स्ट प्रिफरन्स द्यायला कसं ट्रेकिंग असं आम्ही आता बदल आम्ही इनी सांगितलं नाही हिमालय असं ते पुरा ट्रेकिंग हिमालयाचं ट्रेकिंग ते एक डिफरंट फील येते अनुभव त्याला इथे लंगीन तसा कुमार पर्वत असा मी सुब्रह्मण्य लंगी आम्ही एकदा ट्रेकिंग गेलो असं मी जस्ट एक 4 वर्ष आधी गेलो तेव्हा मला 65 इयर्स त्यानंतर मी त्या 14 किलोमीटर ट्रेकिंग तरुणंत गेलो आम्ही एक 4-5 जण होता आम्ही त्या फॅमिली भितरलेत एक 4-5 किलोमीटर जाऊन नाईट ते हॉल्ट गेले त्याच्यापर्यंत हॉल्ट गेले टाइमर रात्री केलं पुरा प्राणी ते साऊंड होते पुरा ऐकवत आहे मेघे लग्गिन ते ಕೆಲವು ರಾನ್ डुकर पुरा येऊन उपद्र त्या पुरा होत्या झालं टेंट भितर येत आहे बाहेर तयार करून जातात त्याचं पण नेक्स्ट डे उठावून त्यांचं सीधा आम्ही कुमार पर्वत असतो ते एक 9 किलोमीटर जाताना फुड्डू गिड्डू पूर्ण झालं इथे एक जाताना ते एक गेट नसता त्या गेटांत आम्ही किती बघे प्लास्टिक तोट्टे मिगे फूड पॅकेट्स कसले कंटेनर्स पुरा नेलीचे त्याचा पूर्ण काउंट त्यांस देम त्या काउंट प्रकारात त्या पर्वत चढवून वापस येताना तिथे पॅकेट आहे एमटी पॅकेट त्यांचं आम्ही सबमिट करू लॅक करून दाखवून सबमिट करून इट इज जस्ट मेंटेन क्लिननेस मस्त इम्पॉर्टंट देतात ते करेक्ट लाईक विचार सांगतो आता विक्रम तुम्ही आता वर्षास 2-3 असा प्रवास धावत असा 10-15 दिवसासाठी म्हणून सांगते त्यांचं तुमचे काम असतात नाहीतर घरचे संसार असतात हा तुम्ही कसं मॅनेज करून जाता एक माझे शिफ्ट वर्कांत काम करायचे त्याच्यावर माझे कोलिग्स मस्त कोऑपरेट करायचे असतात
माझे ಒಟ್ಟು येवेचे आसात नाहीन जाल्यार माझे ಒಟ್ಟು काम करपाचे आसात. आमचे शिफ्ट एडजस्टमेंट लिव्ह एडजस्टमेंट आसा मस्त कोऑपरेट करतात. त्या एक म्युच्युअल एडजस्टमेंटावर दावाचे. आणि घरा बघितल्यार माझे अप्पा अम्मा आम्ही एक मस्त लोअर मिडल क्लास फॅमिलींसून आयिल्लो. मी कामस दावन 2010 मध्ये ट्रॅव्हल स्टार्ट केलो आसा. तेदो हांवें सांभाळून जाल्यार तेदो मी बोवे जाताना तू पैसे वेस्ट करता आसत तू नाका जाल्यार हें करता केद्दो सांगितलें नाही. त्याचे इम्पॉर्टन्स गोतनाय तेद्दो जाल्यार केद्दो मला एक रिस्ट्रिक्ट केल्लें नाही. आमाच दावे जाल्लें नाही तू दा म्हणून सांगोचें एक हें केलें प्रेरणा दिली प्रेरणा दिलें प्रत्येक फावटी जाताना प्रेरणा दिलें ते मागीर आनेकले सांगित होते तो कामच दावे सुरू केले पर्यंत बोवे हे केलो तुम्ही जाया तुम्ही हे कर तसे माझ्या अप्पा मनी मस्त मला सपोर्ट केले ते वाडीक जाले पर्यंत आता माझे नेकूर देखले त्याच्यावर माझे बायले येत नाही जाल्यार मी दावे आसा म्हणून सांगताना माझे बॅग पॅकिंग करसून करे सोडलो आयल्या पर्यंत माझे बॅग अनपॅकिंग करे सर माझे बायल मस्त मला कोऑपरेट करता मी मस्त त्यास अवेदल्ले सहकार होऊ देता. ಬಹುಶಃ ಮತ್ತೆ ಕಾರ್ಯಕ್ಷೇತ್ರ आणि घर ते एक ಒಟ್ಟು तुम्हाला मॅनेज ಒಟ್ಟು मॅनेज लाईक वातावरण वातावरण होतं त्या विषयावर मी मस्त ब्लेस्ड म्हणून हे करतो. किती म्हटल्यार आता IT फील्डात असल्यांचं समोर लायक समोर गावतो जाल्यार त्याच टाइम असत नाही. ಕೆಲವೊಂದು मी मस्त जनास बघितलं वाटीक जाल्यापर्यंत फॅमिली कोऑपरेट करीत नाही. एक 10-15 दिवस बाहेर फॅमिली सोडित नाही. मला या पुरा विषयावर आमचे घरचे होऊन असतात माझे प्रोफेशन होऊन असतात माझे कोलिग्स होऊन असतात म्हणजे टोटल एन्व्हायरमेंट एक ट्रॅव्हलर्स पूरक होऊन रीती असतात त्या विषयावर मी मस्त भाग्यवंत म्हणून सांगतो. लायक विचार विक्रम. आता तुम्ही हिमालय प्रदेश ते ग्रामीण भागात तुम्ही केलंसो थंय तुम्ही अध्ययन केलंसो म्हणून आम्ही ऐकलो असा. आता थंय ते शैक्षणिक स्थितीगती आणि थंय ते कौटुंबिक व्यवस्था कसे असा. हिमालयाचे कौटुंबिक व्यवस्थेने शैक्षणिक बघूचे जाल्यार असं ते गावांसून गाव असं मस्त गॅप असता म्हटल्यार एक 20-30 किलोमीटर. आम्ही एक 50 वर्षां पाठी आवास ते गाव कसे असतात एक 10 घराच्या नडवेंत एक 30 किलोमीटर गाव त्या आम्ही आत्ता ते बघूत. ते एक त्यांचं शिक्षण व्यवस्था होती की एक पावटी त्यांचं केले जाल्यार आवश्यकते नगराचे वेळ जाल्यार त्यांचं एक इडी दीस जातो आमस एक 5 निमिषांत आम्ही त्यांपन कट्टे धावून येतो जाल्यार त्यांचं अवेदन आवश्यकतेच धाववे जाल्यार त्यांचं सकाळी बायसर लिमिटेड टाइमच त्यांचं ट्रान्सपोर्ट फेसिलिटी असवायच्या लिमिटेड टाइम त्याच टाइम त्या एक टाइम पंक्च्युअलिटी म्हणजे तिने त्या एक रेसचे जीवन नाही त्याच्यावरून त्यांचं एक पीसफुल एन्व्हायरमेंट असतात जाल्यार मस्त इंटरडिपेंडेंट. आता काही जाताना एक रोड बंद जालो अनेकल्याच्या घरात जाऊन रोवतात. आता आम्ही जाताना तिकेत के अद्दी एक 10 वर्षां अद्दी रोड कनेक्टिव्हिटी उणे होत्या आम्ही केल्या घरात जाऊन रोवत निजवण अतिथी देव बघे जाल्यार तुम्ही हिमालयन रिजन ट्रॅव्हल करावे. विक्रम तुम्ही त्या हिमालय प्रदेश ते एक कसं म्हणतो आम्ही एक ಒಳನೋಟ इनसाइट तुम्ही एक लायक दिलो. आता अनेक विचार एक हिमालय प्रदेश असं ट्रकिंग जातो आमच्या ಒಟ್ಟು 15 जन 20 जन असतात ಹೆಂತ ನಡುವೆ ಹೇಳಿ ರೀತಿ ते एक ಹೊಂದಾಣಿಕೆ अगत्य असतात म्हटल्यार मस्त ಹೊಂದಾಣಿಕೆ होता कित्याक म्हणून सांगितल्यार केले प्रदेश कैसे आम्हाला गोतासत नाही म्हणजे त्या हवागुण असं त्या यास आमच्या बॉडी कसं रिॲक्ट करता म्हणून गतसत नाही. तशें मी आम्ही ते काय जाल्यार गलाटो करूंक बोलून घेऊन घेतल्यार उद्या आमस बघूचे कोणी असत नाही. तसे म्हणून एक कौटुंबिक वातावरण निजवून ते आमस हांवें होता मी त्या असतो कित्याक म्हणून सांगितल्यार आमच्या लागीं पाणी असल्यार कोणाच अनेकलेच बच्चावल्यार एक गुडक पाणी देतो नाजाल्यार चूर कांदे देतो त्याला मस्त बच्चावल्यार त्याचे बॅग घेतो या पुरा आम्ही हिमालयन ट्रेकिंग अंत बघूचे म्हणजे ते मस्त आवश्यकते वाचवायचे ते आम्ही इतके हे केल्यार आमचे नगर जीवन मस्त लायक असत म्हणून सांगूचे माझ्या बियोन मी केद्दो ते जावन वयल्या पर्यंत या कित्या नगर जीवन साडू योचने करीत असतात. म्युच्युअल कॉपरेशन मस्त मस्त आवश्यकता ते चढवून आम्ही आमचे मात्र बघून बघता. होय होय. आता विक्रम भारतात ते आम्ही प्रवासोद्यम स्थितीगती कसे असा आणि रिसेंटली G20 ಶೃಂಗಸಭೆ आमचे इथे झाला आणि त्याच्या ಮೂಲಕ काहीतरी एक बदलावणे हडवे साध्य असाय. ಭಾರತದ ಪ್ರವಾಸೋದ್ಯಮ आम्ही एक 15-20 वर्षां आधी त्याच्या ಬಗ್ಗೆ आम्ही योचने केले नाही किती म्हणतात आमच्या मूलभूत आवश्यकतेत साधत नाही त्या आम्ही खाली आमचे हेरिटेज आमचे संस्कृती म्हटल्यार ताजमहल दाखवत होतो राजस्थान दाखवत होतो दक्षिण भारत सायडल्यार देवळो दाखवत होतो त्या सोडल्यार मैसूर मात्र दाखवत होतो. आता G20 तुम्ही बघून आसात एक 60 जाग्यांत त्याचे हे जाले आसा समिट जाले आसा दिल्लीन तो तितकेत आता आमच्या प्राईम मिनिस्टरांनी वेलकम करताना त्याच्या बॅकग्राऊंडांत या विदेशीन काय ते पुरो बघेवे
त्या पुरा त्याचे डिटेल लावून हे करून दिले त्या प्रवासोद्यमाचं तोरले बूस्ट गावले म्हणून सांगितलं G20 म्हणून सांगतो की त्यामध्ये 60 जागे बदल देशांसून डेलिगेशन गेले सध्या त्याच्यावरून त्यांचं एक आता क्लिअर विजन येऊन असता भारत म्हणून सांगितल्यावर त्या खाली ताजमहल मात्र नाही त्या खाली मैसूर मात्र नाही त्या गोवा मात्र नाही बदल जागे असत म्हणून सांगायचं भविष्यात बारीला एक काय त्या रोड मॅप घालून घेतले टुरिझम असं आवेदन मिंचे तंतु आणि यावेळी सरकार कसे दातात म्हणून सांगायचे तासव्याचे आम्ही आशावादी ಖಂಡಿತ ಅದ ಮಾಮ ಆಮತೆ ದೇಶದ ರೆವೆನ್ಯೂ ಉತ್ಪಾದನೆ ಚೇಡ್ ಕೊರವೇತಂತ ಪ್ರವಾಸೋದ್ಯಮತೆ ಪಾತ್ರ ಕಸ रेव्हेन्यू उत्पत्तीचे आता टुरिझम ते मेन एम कशाला म्हटलं सामरस्य डेव्हलप व्हायचं त्याचं ಒಟ್ಟು ಜಾಬ್ ಕ್ರಿಯೇಷನ್ व्हायचं त्याचं ಒಟ್ಟು इकॉनॉमी डेव्हलपमेंट व्हायचं म्हणजे आमचं GDP ग्रोथ असं 7.5% टोटल टुरिझम डिपार्टमेंटातून कॉन्ट्रीब्युशन असतं तसं खैला तुम्ही टुरिझम घेतलं राहू त्याचे मेन त्या टुरिझमाचं मान त्याचं ಒಟ್ಟು ते लॉजेस इन्कम येतात गाईड्स इन्कम येतात ट्रान्सपोर्ट बिझनेस इम्प्रूव्ह होता मग ते पुरं करताना म्हणजे गव्हर्नमेंट नवे रोड कनेक्टिव्हिटी करतात रोड कनेक्टिव्हिटी करतं कुठलं मुवमेंट ऑफ तुझं ट्रान्सपोर्टेशन फॅसिलिटी होतं कुठलं त्यांचं मग त्यांना डेव्हलप होतं तसं आमचं इन्कम इकॉनॉमी मस्त डेव्हलप होतं इंडियात टुरिझम सेक्टर किती वाईड या म्हणून सांगितलं एकला कोट्याधिपती होते ते इन्व्हेस्ट करू होतो झिरो इन्व्हेस्टमेंट आणतो एम्प्लॉयमेंट जनरेशन एकला गाईड जातो त्याचे झिरो इन्व्हेस्टमेंट त्याचे नॉलेज ते इन्व्हेस्ट करतो एकला कोट्याधिपती असतो तो हॉटेल बांधतो त्यांना त्याला इन्व्हेस्टमेंट असा इतक्या वाईड तुम्हाला इन्व्हेस्टमेंट असवायचे सेक्टर तुम्हाला बदल गावत नाही ಕರೆಕ್ಟ್ त्याच्यावरून मस्त या करूचे अवकाश असतात इकॉनॉमी डेव्हलप होतं डेव्हलप करू होतो आता मामा आमच्या कर्नाटक ಅಂತ ವರ್ಲ್ಡ್ ಹೆರಿಟೇಜ್ ಟೂರ್ म्हणून असा आता ह्याच्या ಬಗ್ಗೆ मी बोलत म्हणताले आमच्या कर्नाटक ಅಂತ मस्त ऐतिहासिक स्थळ पण असा आता ह्या अनेको चीड प्रसिद्ध करूक हे रीती ते प्रयत्न करू होतो आता मेन इन्क्रेडिबल इंडिया ಅಂತ ಈಗ आता ವರ್ಲ್ಡ್ ಹೆರಿಟೇಜ್ ಅಂತ ಮೇನ್ तिने ಕೆಲವು ಜಾಗ ಸಿಲೆಕ್ಟ್ केलेली सर आता लेटेस्ट होऊन बेलूर हलेबीಡು केशव टेम्पल त्याच्यानंतर हलेबीड ಅಂತೂ केलेन हंपी केलेन सोमनाथ केलेन त्याच्यानंतर इवन आमचे बीच ಅಂತ आमचे पडबिद्रीचे बीच ಕೂಡ तिने सिलेक्ट केलेन हे नाही मला ಗೊತ್ತ नाही बट ते ब्लू फ्लॅग बीच होऊन केलेन ते डेव्हलप करत असतात त्यांचं पुरे डेव्हलप केलं तसं मस्त अनटॅप्ड टुरिस्ट प्लेस मस्त असतात ಯುನೆಸ್ಕೋದ ಕಾಂಟ್ರಿಬ್ಯೂಷನ್ ಇತ್ತೆ ಚೇಡ್ असतं होय होय समा मामा आता कर्नाटक प्रवासोद्यम इलाखे ಅಂತ आमचं एक राज्याचं एक टॅगलाईन असा एकत्र राज्य आणि हलವು जगತ್ತು म्हणून सांगते ह्याच्या ಬಗ್ಗೆ अर्थ काय आमच्या कर्नाटकांत तुम्हाला पूर्ण रीतीच्या बघत एक कोस्ट लाईन असा ते एक बीचेस असतात लायक बीचेस असतात कबिनी ರಂಗನತಿಟ್ಟು तसले अरण्य प्रदेश असतात डेन्स्ड फॉरेस्ट असत मिगे हंपी मैसूर सारखेले एक सांस्कृतिक राजधानी या असत मिगे तुम्ही शिल्पकलेस बघू गेले शिल्पकलेचे तवरूच आमच्या कर्नाटक ते बेळूर हळेबीडूस गेले तुमचे तितकेला एक हेग होता दक्षिणದ ಕಾಶ್ಮೀರ म्हणून सांगून कूर्ग असा चिकमंगळूर असा तुम्हाला भारतात काय ते पुरं गावताय त्याचे एक दक्ले गेम्स आम्ही कर्नाटकात तयार करू बघवतो दादा काय ते म्हणून सांगितलं आता कर्नाटकास केसे कनेक्ट कराव्या तसले सारखेला एक सर्किट आमच्या लगे रेडी झालं नाही आमच्या आता लास्ट दसरा ಅಂತ एक कोडेल ಅಂತ कॉन्सेप्ट आला एक टुरिस्ट बस म्हणून सांगून ते मस्त लायक रेस्पॉन्स होता पुरा देवळा दाखवायचं ते पुरा एक दिवसाच्या करू त्या रीतीने एक मैसूर ಅಂತ असता मैसूर दर्शन बॉम्बे दर्शन असता त्या रीती कर्नाटक दर्शन करूचे मस्त एक बस या करावे आता एक स्लीपर कोच बस या करून तुम्हाला एक 4 दिवसाचे स्लीपर केल्या थीमाच्या वर एक प्रवास करूचे एक आयोजन करावे त्यांना कर्नाटकाचे प्रवासोद्यम चढ होता इत्यावेचे टुरिस्ट चढ होतात मी सांगितलं सध्या अनको भयंकर अंतर इथे ಕೆಲವು ಏಜೆನ್ಸೀಸ್ असत आता SOTC असा कॉक्स अँड किंग्स असत मेक माय ट्रिप असं हे पूर यांच्याला सांगितलं आम्हाला हवायला पुरा अरेंजमेंट बुकिंग लॉजिंग रूम बुक करवायचं ते गेल्या कडे ट्रॅव्हलिंग अरेंजमेंट फूड अरेंजमेंट पूर अरेंज करतात त्यांचं मस्त डेव्हलप करू होतं समा आता सामान्य होऊन आमच्या इथे मंगळूर ಅಂತ पाऊस चेड म्हणून सांगते एक भावने असा ह्या पोटी उणे असात पाऊस बुग्ग म्हणत उत्तर भागांसो तेवेचे म्हणून असतात
आता एसएल टुरिझम आसा आमी सिजनल टुरिझम म्हणून सांगता तेव्हा आसा आता एसएल कॉन्सेप्ट आमी टुरिझम डेव्हलपमेंट करूया केले ರೀತಿ ಇನ್ಕಾರ್ಪೊರೇಟ್ ಕರುವ ಮಸ್ತ್ ತೊರ್ಲೆ ಡ್ರಾಬ್ಯಾಕ್ ಎಂತ ಅಸತ್ತೆ ಇತ್ತೆ ಚೂರ್ ಪಾವ್ಸ್ ಆಯ್ಲೆ ಕೊಡ್ಲೆ ಎಲ್ಲೋ अलर्ट आयले कुठले आमचे केले पावस बघूचे डेस्टिनेशन्स असतात ना पुरा ब्लॉक करून सोडतात त्यात तुम्ही मेघालय कनेक्टिव्हिटी होण्या पाऊस बघूया म्हणून ते यावेचे मस्त जण असतात मॉल बघूया म्हणून ते यावेचे मस्त जण असतात हवेदल्ले सेफ्टी या करून त्या हवेदल्ले व्यवस्था करून तसले एक आम्ही ते अडॉप्ट केले आस्वाद करूया आता आमच्या पश्चिम घट्टांत तसले फॉल्स हिडन फॉल्स मस्त असत केद्दा तोरला पाऊस येतोय केद्दा फॉल्स त्या एक मैदुंबी हरिवेचे सांगतात ना त्या टाइमच ते बॅन करून सोडतात या तोरले ड्रॉबॅक केस म्हणून सांगितलं आमच्या गव्हर्नमेंट डायरेक्ट रेव्हेन्यूच्या ಬಗ್ಗೆ ಮಾತ್ರ बघतात त्याच्या एक सुत्ता बदल बदल काय देत असा त्याच्या ಬಗ್ಗೆ ಯೋಚನೆ करीत नाही याच्या ಬಗ್ಗೆ गंभीर ಯೋಚನೆ कराव्या त्याचे सौंदर्य मौल्य आम्ही करीत एस्थेटिक सेन्स म्हणतात इवन रिव्हर राफ्टिंग म्हणजे तुझे वॉटर फॉल्स तसं पुरा जाग्यार पुरा मस्त पुरा आम्ही डेव्हलप करूयात करेक्ट आमच्या फुडल्या जनांग आसा आम्ही ह्या ऐतिहासिक स्थळाच्या ಬಗ್ಗೆ परिचय देव म्हणदाल्यार खैन रीतीत प्रयत्न होत टेक्नॉलॉजी आणि अद्दिले नॉलेज त्या दोन आम्ही एक मिक्स करून एक फर्स्ट त्याचे एक डॉक्युमेंटेशन करून त्या एक अवेलेबल व्हायचे म्हणजे गव्या की एक डॉक्युमेंटेशन असता ते एक दाव बघतो मी त्याच्या ಬಗ್ಗೆ तमाश करतो सोडल्यावर त्याच्या हिन्ನೆಲೆ मला ಗೊತ್ತಾಸत नाही मी तर दावाचे झालं त्याच्या हिन्ನೆಲೆ मी गुगल अन काढून बघाव्या त्याद्वा त्या ಮುಂದಿನ ಜನಾಂಗಸು त्या एक प्रिझर्व करूया सांगूचे एक जागृती होता आमासो येता कित्यो कडे बघितलं सर इदाव नाव बरोवची या करूचे हाळ करूचे पुरा असता त्या आम्ही करूया नव ಮುಂದಿನ ಜನಾಂಗಸो करूचे या करू मग तसे करूच्यांच्यावर स्ट्रिक्ट ऍक्शन घेऊ त्याद्वा मात्र ते आम्ही प्रिझर्व करूया साधी सोडल्यार नाही जाल्यार आमच्या आता काय त्या सणांनी 10 वर्षापर्यंत आमच बघत गावच करेक्ट आता मामा आमते इथे कर्नाटक ಗೋವಾ ಮಾದರಿ ರೀತಿ ಕಿತ್ತೆ ಹಡ ಹೋಯ್ತು ನಾಯಿ ಸರ್ ಗೋವಾ ಅಂತ कसं ಗೋವಾ ಇಸ್ ಅಪ್ ಟು 1965 ಇಸ್ವಿ ಸರ काय पोर्तुगीज अंडर रूल होता त्या पोर्तुगीज संस्कृती पुरा तयार आयल्यान सा त्यांचे देण कसं ते फॉरेन ते संस्कृती ते अडॉप्ट केल्यान सा त्याने मग त्या संस्कृती आमचे कर्नाटकांत आम्ही अडॉप्ट करू येत नाही आमच्या इथे कर्नाटकात बीचेस म्हणजे तिघे डीप होऊन असतात ते बीचेस तिघे डीप होऊन असत नाही म्हणजे सबस्टिट्यूट होऊन ते कमर्शियल होऊन त्याने घेतले सा ते क्रुझस त्याच्यापर्यंत वॉटर स्पोर्ट्स ते हे पुरं अरेंज केले सा म्हणजे बीचांत लग तोरले लॉन्जेस रेस्टॉरंट 5 स्टार हॉटेल्स करून मस्त फॉरेनर्स विजिट करतात ज्याला ती ते संस्कृती आम्ही ते अडॉप्ट केल्यार आमच्या ಮುಂದಿನ ಪೀಳಿಗೆ ಜನಾಂಗ ಕೈ ದಾತ ನಮ್ सांगवायचं ते प्लस मायनस करून ಒಟ್ಟು एक बॅलन्सिंग करून आम्ही ते कर्नाटकामध्ये अडॉप्ट केल्यार मेन क्लीन करून ते बीचेस पुरं क्लीन करून ते समुद्र इथे आमचे पुरा खाल्लेलं पुरं तेंतून टांगतात तसे टांगू ते आयटम सोडवणं आम्ही गोवा ऍज इट इज अडॉप्ट करायला सांगायची आवश्यकता नाही आमचे वेस्टर्न घाट्स बॅकवॉटर आणि बीचेस त्या आमच्या संस्कृतीस पूरक होणं करत की त्यामध्ये आमची संस्कृती बघवायच्या वेळेचे असतात आता दसरा बघवायच्या वेळेचे असतात गणेशोत्सव इत्तेच्या हॉटेल उद्यम इत्ते गावासारख्याला काने इडी इंडियात केयो गावात नाही इडी भारतात केयो गावात नाही त्याच म्हणून काव्या म्हणून ते वेळेचे असतात आता आमच्या फूड फेस्टिवल झाल्या किती लायक रेस्पॉन्स होत्या त्या पुरे क्या करून आम्हा संस्कृती सावेदल्ले मी केसा या करू होतो त्या रीतीर खंडित करू आवश्यक अवकाश असा आता विक्रम आता आमच्या लगे अतिमूल्यतेला पश्चिम घट्ट असा आणि जीव नदी म्हणून सांगता नेत्रावती नदी असा आता इथे परिसर संपन्मूल आम्ही रक्षण करू म्हणल्यार टुरिझम थेला पात्र वಹಿಸೋಣ घेवत ಟೂರಿಸಂ दोन ರೀತಿರ್ या करू ಎರಡು अलगिನ कत्ती ಮಿಂಕೆ एक टुरिस्ट असो रेस्पॉन्सिबिलिटी असो एक गव्हर्नमेंट असो रेस्पॉन्सिबिलिटी असो टुरिस्ट असो भितरसून येसावे मी दाव त्या ಮುಂದಿನ ಜನಾಂಗ सावे हाळ करूया नवा म्हणून सांगवायचे तसे होऊन टुरिस्ट रेस्पॉन्सिबल होऊन त्या जागो काय तसे त्या आस्वादिसो सोडल्यार ते आमच्या फूट प्रिंट्स असवे ना कित्या म्हटल्यार वाईल्ड लाईफ सांगूचे असता ना त्या प्राणीच ಅದಲ್ಲ त्या आम्ही आस्वादिस दातो सोडल्यार त्या हाळ करूचे केले हक्कू आमस नाही तसे होऊन सरकार तसेत अवेदल्ले मिंकी त्या अवेदल्ले इनी सांगितले ना आता कुठे मुखार जाताना प्लास्टिक बॅन असा त्या रीती एक मस्त स्ट्रिक्ट ऍक्शन घेऊया म्हणजे फाईन्स घालावे
ते जाऊन हाळ केल्यार बाटल्यो तांकवायचे पिवेचे असेल पुरा केल्यार त्या तोरले मोठ्ठे फायन्स घालेवे तेंतो मात्र आमी प्रिजर्व करप सादी नायन जाल्यार आमी टुरिजमाचे रेव्हेन्यूज जावन हांगा सांगले अत्यमूल्य हे कायते आमचे नेत्रावती पश्चिम घट्ट कायते आसा पाळोवन जाता ಓಕೆ ಆದಾಮಿ ಕಸಲ ಪಶ್ಚಿಮ ಘಟ್ಟ ಬಗಿತಸ ते आमते हिरियनिदल्ले आमास कोडोगे आम्ही म्हणते होता आता विक्रम आता हा एक प्रवासोद्यम एक हा विचार असताना आमते सोशल मीडिया ते पात्र कसं सोशल मीडिया आयल्यापर्यंत प्रवासोद्यम ತೊರಲೆ एक बूम गावले आसा त्या मगतेन एक ಎರಡು ರೀತಿ करपाचे ರೀತಿ कितें म्हणून सांगितल्यार सोशल मीडिया आयल्यापर्यंत या अनटच्ड जागे केले आसा त्याच्या ಬಗ್ಗೆ मस्त इन्फॉर्मेशन यावे स्टार्ट झाल्या ते जन दावेचे चड जाला आता केदारनाथ वन आसा तर नाही जाल्यार गोवाचे दूधसागर वॉटरफॉल आम्ही एक व्हिडिओ बघितले ते रास गटले जन येतात जाल्यार ते चॅनलाइज करपाचे एक ರೀತಿ आमच्या लागीं नाही तसे म्हणून सोशल मीडिया एफेक्टिव्ह होऊन यूज करावे त्याच करेक्टदल्ले व्यवस्था करावे चॅनलाइज करावे या सरकार असो तोरले मोठे जबाबदारी आसा आमचो एक तोरले मोठे जबाबदारी आसा आता तुमच्या दोघांचो एक प्रवासाचे अनुभव आम्ही एक चित्रात ಮೂಲಕ बघूया स्क्रीन तुम्ही आता बघित असो या सिक्कीमाचे नातुला पास इथे 1965 ಅಂತ एक वार याद आले त्या टायमार याद आलं जाग होतो सिक्कीम टिबेट बॉर्डर तवांग मग ते अरुणाचल प्रदेश ಅಂತ येता एक्झॅक्टली टिबेट आणि इंडियाचे बॉर्डर ಅಂತ येता या मी काश्मीरात जाऊन असताना काश्मीराच्या आर्मी कॅम्पात एक कारगिल विजय दिवस सेलिब्रेट केला होता त्या मस्त मेमोरेबल मला एक माझे वन ऑफ द फेवरेट पिक्चर माझ्या लाईफाचे रिसेंटली मी हिमाचल प्रदेशात रुपीन पास ट्रक गेलो होतो तेव्हा काढला फोटो भारी खुशी होता बघताना या कारगिलाच्या वाराच्या टायमार यूज केल्या बंकर्स आता रोड साईड असा म्हटल्यार बॉर्डर मस्त दूर असा त्या टायमार यूज केला एक मला एक ब्लेस्ड मुवमेंट त्या बंकर भितर गेल्ल्या बंकर बघूचे एक ब्लेस्ड मुवमेंट कारगिलान काढलं ले एअर बेस अनसून इथेसून सियाचीन असं सप्लायज दाव्याचे हेलिकॉप्टर त्या टायमार आमचं एक या गावले ते अवकाश गावले ते ले एअर बेस भितर दाव्याचे लडाखान ते बुमला पास म्हणून अरुणाचल प्रदेशांत एक्झॅक्टली टिबेट आणि चीन आणि भारताच्या बॉर्डर ते या जागो 15,200 फीट हायटांत असा भूमला म्हणून हे आमचे फेवरेट वेस्टर्न घाट इथेसून आता नेत्रावती सुरू होता आता मस्त फेमस झाले मस्त आधी गेलो मी आता नेत्रावती पीक ट्रेक म्हणून करतात मस्त जन जातात मस्त लाईट जागो ते मस्त क्लिअर आमचे शोला फॉरेस्ट बघूया गावता आमच्या फॅमिली दिल्ली गेलो होतो त्यांना लोटस टेम्पल काढायला या काश्मीरच गेलो विंटर्स त्यात मी सांगितलं पुलवामा अटॅकाच्या नेक्स्ट डे गेलो त्या टायमार गेलो फोटो नडवेन तसवेचे माझे मामा आणि मामी मामाच्या हातान तसवेचे माझे लिंक हिमांशी नायक माझ्या मामाचे नाव कन्नडका मोहन प्रभू मी मामाचे तेवणी असवेचे माझे अप्पा आणि अम्मा मी त्याच्या एडाबाला तसवेचे मी आणि माझे बायल माझ्या लेंकीचे फर्स्ट बर्थडे संदर्भात काढले फोटो हे आम्ही काश्मीरात गेल्ले टायमार ते पहलगाव आसा पहलगाव थंय धांवनूच आमी मग त्यान केदारनाथ देवता त्या जाग्यार ते फुल तुझे प्लेस ते कुदरे ते पुरा माउंटेनियरिंग पुरा हिल स्टेशन पुरा दावे तुकोड अरेंजमेंट गावता ओके नेक्स्ट हे पहलगाव फाटलोन हिमालयन रेंज दिसता हे गुलमर्ग ಅಂತ काढलं आम्ही गुलमर्ग इथे स्टीग पुढे जातो कुठला मस्त आईस स्केटिंग ते पूरा बघवा गावता तुमचं पूत नाही तो माझं पूत लोईत तो आता बाहेरला गावांत असा समा नेक्स्ट यो माझं पूत मिगे बायल आम्ही भीमाशंकर जाताना वाटेर काढला फोटो थंयसो एक 10 किलोमीटर जातो कुठले भीमाशंकर ते ईश्वर ते एक ज्योतिर्लिंग आसा हे आम्ही दुबई गेल्ल्या टायमार ते बुर्ज खलिफा ಅಂತ काढले हे बुर्ज खलिफा वर्ल्ड ಅಂತ टॉप हायेस्ट बिल्डिंग 160 स्टोरी बिल्डिंग हे आम्ही दुबई ಅಂತ तुझे डेझर्ट सफारीस गेल्ल्या टायमार ಒಂಟೆರ್ बसला
रोहतांग पास काश्मीर मनालींसो एक 8 किलोमीटर पुढे जाऊ ते रोहतांग पास अंत 5 hour केले आम्ही कन्याकुमारीस गेल्ले टायमार विवेकानंद रॉक मेमोरियल एदूर होम फोटो काडलो ते ಒತ್ತು ಶಾಸ್ತ್ರಿ ಮೂರ್ತಿ ತಮಿಳ್ ತಿರುವಲ್ಲುವರ್ ಅನ್ನೋ ಫೇಮಸ್ ತಮಿಳ್ ಪೋಯೆಟ್ करेक्ट हां मी ह्या फोटोंत लेफ्ट साइड असं बसून असं टी शर्ट घालून माझं देखलं जावं अमित नायक त्याचं वत्तस माझं देखलेलं इंक स्मिता नायक तिथे मांडीर कियारा नायक बसून असं तिथे लिंक लग्गी मी बसून असं माझ्या वत्तस माझ्या बाईल लता मी तिथे माझे खाल माझे तोरलेलं इंक ते लिंक बसल्यांचा ಒತ್ತಾಸ ಮಾದ ಪೂತೇನೆ ಪೂತಾಚೆ ಬಾಯಿಲ ಪೂತ ಲೋಯಿತ ಮಿಗೆ ಮಲ್ಲ ಸೋನ ದೀಪಿಕಾ ನಾಯಕ ಲಗ್ಗಿ ಮಾದ ತೊರ್ಲಲ್ಲಿ ಇಂಕ ಸೀಮಾ ಬಸ್ಲೆನ್ ಸರ್ ತೆತ್ತೆ ಒತ್ತಾಸ ಮಾದ ತೊರ್ಲ ಜಾವಾಯಿने ತೆತ್ತೆ दक्कल पूत बसून असतात तुमचे परत फोटोज बघून आम्हाला भारी खुशी झाल्या तुम्ही खैल्या रीतीने तुमचे एक प्रवास तुम्ही करून घेतला होते ते अनुभव तुम्ही कसा आस्वादिसवलं म्हणून सांगते तुमच्या ह्या फोटो मुलात आम्हाला कळना तसंत तुम्ही आधी एक प्रसक्त होणं ऐते एक विचार विश्व प्रवासोद्यम दिवस ह्याच सूक्त होणं तुमचे अनुभव इथे वांटवलंसो ज्ञान तुम्ही वांटवलंसो तुम्हाला धन्यवाद देत असा तसंत देव बरं करून दे म्हणून मागवित असा धन्यवाद आम्ही इथे येऊन आम्हाला एक बोलवे स्पेस दिलं असं विश्व कोंकणी केंद्र त्यांचं तसंत प्रतिबिंब टीम असं आम्ही आमच्या टीम दोघां परवान धन्यवाद समर्पण करता धन्यवाद आमच्या समाजाचे कोण केयो दावेचे असल्यारो आम्हा समाज असलेल्या इन्फॉर्मेशन माहिती पुरो देवे आम्ही रेडी असा आम्हास संपर्क करू के दावेचे असल्यारो आम्हास असलेल्या माहिती खंडित आम्ही शेअर करू रेडी असा अवकाशासाठी धन्यवाद आमचे ह्या कार्यक्रम वीक्षण केले तुम्हाला धन्यवाद आणि देव बरं करून दे म्हणून सांगितलं सर्वे जना सुखिनो भव.